नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत फोडणीची पोळी। त्यासाठी लागणारे साहित्य: पोळ्या घेतलेले, कोथिंबीर, शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, लिंबू, मीठ आहे चवीनुसार, लाल तिखट, हळद, जिरे, मोहरी आणि तेल। प्रथम आपण पोळ्या बारीक करून घेऊया, हातानेच करायच्या। आपली पोळी बारीक करून झालेली आहे। आता आपण फोडणीची पोळी कशी बनवायची ते बघूया। तर प्रथम आपण तेल घालून घ्यायचे पॅन मध्ये। तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, जिरे, आता कढीपत्ता, कांदा भाजलेला आपला थोडा, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे, आता थोडंसं परतून घ्यायचं। त्याच्यामध्ये हळद टाकायची, आता लाल तिखट, जर तुम्ही लाल तिखट टाकणार नसाल तर मिरची सुद्धा टाकू शकता, बारीक चिरून, चवीनुसार मीठ, ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं। ह्याच्यामध्ये आपण पोळीचे तुकडे टाकून घ्यायचे। आता हे मिक्स करायचं। आता हे मिक्स करून घ्यायचंय थोडंसं, आणि ह्याच्यामध्ये 1-2 ते 3 चमचे पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं। आणि हे झाकून ठेवायचं।
एक 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं बारीक गॅस करून मंद आचेवर. आता आपले 5 मिनिट झालेले. आता आपण झाकण काढून घेऊ. आता जरा परतून घ्यायचं आहे. आणि जर आपल्या आवडीनुसार ह्याला जसं कडक हवंय तसं करून घ्यायचं हवं असेल तर. आता ह्याच्यावरती कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. आता आपली फोडणीची पोळी तयार आहे. तर आपली फोडणीची पोळी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.